नागपंचमीचं औचित्य साधून महिला व बाल कल्याण समितीच्या वतीनं पालिका आवारात झोका बांधून हा सण आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आलाय. नागपंचमी दिनानिमित्त महिला व बाल कल्याणच्या वतीनं महापालिकेच्या आवारात महापालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांसाठी अधिकाऱ्यांसाठी झोका बांधून महिलांनी हा उत्सव साजरा केला. या झोक्याचं उद्घाटन महापौर शोभाताई बनशेट्टी, महिला व बाल कल्याण समिती सभापती कुमुद अंकाराम यांच्या हस्ते फित कापून याचं उद्घाटन करण्यात आलं. महापौर शोभाताई बनशेट्टी यावेळी बोलताना म्हणाल्या की नागपंचमीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. महिला व बाल कल्याणच्या वतीनं एक आगळा वेगळा कार्यक्रम येथे घेण्यात आला असल्याचं त्या म्हणाल्या. निमित्त मी सोलापूर शहरवाशींच्या सर्व माझ्या भगिनींना बंधूंना शुभेच्छा देते. आज आगळा वेगळा कार्यक्रम आपण सोलापूर महापालिकेच्या वतीने घेतोय. आज महापालिकेत सर्व नगरसेविका आणि त्याच्यानंतर सर्व माझ्या कर्मचारी माझ्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी आज झोका बांधून आपण नागपंचमीला खरं तर झोकाचा मान आहे महिलांसाठी ते आज उपक्रम आपण पूर्ण करतो. दिवाळीच्या वेळेससुद्धा आपण गाय आणि वासरूचं पूजनसुद्धा आपण या करतो आहे कारण भारतीय संस्कृती आहे की जे नियम आहे त्या नियमामध्ये आपण महापालिकेसुद्धा करायला पाहिजे. त्या पद्धतीने आज आपण सुरुवात केलेले तर मला असं वाटतं की सभापती मॅडमनी जे निर्णय घेतलं त्याला खरंच मनापासून शुभेच्छा. माझ्या भगिनीने पण शुभेच्छा. महिला बाल कल्याणच्या वतीने जे उपक्रम महिलांसाठी राबवतात ते सक्षमपणाने या ठिकाणी राबवलं जात आहे आणि मला असं वाटते की सोलापूर शहरातल्या माझ्या सर्व माझ्या भगिनींना एक चांगला संदेश या निमित्ताने जाईल. महिला व बाल कल्याण समिती सभापती कुमुद अंकाराम या म्हणाल्या, महापालिकेच्या वतीनं हा झोका बांधून महिलांसाठी तयार केलेला हा प्रथमच कार्यक्रम असल्याचं त्या म्हणाल्या. महिलांना नागपंचमीबद्दल शुभेच्छा. हा महिला बाल कल्याणमधनं प्रथम आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत कारण ही जी संस्कृती आहे की आता लुप्त होत राहिलेली आहे त्याच्यासाठी हा जर आपण कार्यक्रम आपल्या महानगरपालिकेतनं चालू केला तर महिलांना कुठंतरी प्रोत्साहन होऊन पूर्ण शहरामध्ये याची परत पुनरावृत्ती होईल या हा उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. थोडं पावसाने आम्हाला जरा थोडंसं डिसमूड केलं होतं. दुपारी खूप जोर पाऊस आला होता म्हणून थोडं लेट झालं पण चांगला कार्यक्रम झाला आणि ही संस्कृती अशीच दरवर्षी घेण्यात यावी असं मी महापौरांना सांगते. यावेळी महिला नगरसेविका अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.